हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। नवरात्रीचे उपवास चालू आहे। 9 दिवस उपवास असल्यामुळे प्रत्येक दिवशी काही ना काही वेगळं असं बनवलं जातं आणि ह्या नवरात्रीच्या दिवसाला काही अशा भाज्या पण आहे का ह्या उपवासासाठी बनवल्या जातात। तर आज आपण 9 दिवसाच्या उपवासामध्ये रताळ्याचा असा एक वेगळा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे रताळ्याची खीर। तर ह्या 9 दिवसामध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा। तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सने नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या काय माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल। चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला। इथे मी 2 मीडियम साईजची रताळी घेतलेली आहे। वजन केलं तर याचं 250 ग्रॅम आहे। कंदमूळ असल्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे। याला जरा पण माती ठेवायची नाही आहे, कारण हे आपल्याला कमी पाण्यामध्ये शिजवायचे आहे। एक तर तुम्ही उकडहंडी करून शिजू शकता किंवा कुकरमध्ये कमीत कमी पाण्यामध्ये शिजवले तरच रताळ्याला छान चव येते। जास्त पाणी टाकून जर रताळी शिजवली तर याला पांचट चव येते, म्हणून थोडंसं पाणी म्हणजे 2 रताळ्यांसाठी मी अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे आणि मंद गॅसवरती 10 ते 12 मिनिटं आपल्याला रताळी शिजवून घ्यायची। तर छानपैकी रताळी शिजलेली आहे। ते इथं तुम्ही बघू शकता। रताळ्याची आपल्याला इथे साल काढून घ्यायची आहे, पण एका साईडला आपण गॅसवरती दूध गरम करायला ठेवलं आहे आणि दूध आपल्याला 1 लिटर घ्यायचं आहे। हे 1 लिटर दूध आपल्याला आटून अर्धा लिटर करायचं आहे। इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे। तुम्ही कोणतं पण पिशवीचं किंवा फुल फॅट कोणतं पण दूध घेऊ शकता। तर इथे दूध एका साईडला आटते तोपर्यंत आपण रताळ्याची साल काढून घेऊया। रताळ्याचा हा एक वेगळा पदार्थ केलेला आहे। रताळ्यापासून तर भरपूर सारे पदार्थ बनवले जातात। रताळ्याचे गोड काप, तिखट काप, रताळ्याची खीर, रताळे उकडून त्याबरोबर शेंगदाण्याचं बेसन बनवून पण खाल्लं जातं। रताळ्याच्या पुऱ्या बनवतात, गुलाबजाम बनवतात, हवे तसे नाना प्रकारचे प्रकार रताळ्यापासून बनवले जातात। तर आता छानपैकी इथे रताळ्याची साल काढून झालेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता सुरीच्या साह्याने इथे मी तुकडे करून घेतलेले रताळ्याचे। तर तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा सुरीने पण कट करू शकता। तर कंटिन्यू दूध छानपैकी चमच्याच्या साह्याने मिक्स करत दूध आटवून घ्यायचं आहे। दूध आटवता इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत। त्यामध्ये पिस्ता, काजू, बदाम हे पण आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे आणि छानपैकी दुधामध्ये शिजवून घ्यायचे। तर कंटिन्यू मिक्स करत राहायचे, नाहीतर उतू जाण्याची शक्यता असते। तर तुम्ही बघू शकता इथे मी दूध छानपैकी आटवून घेतलं आहे, अर्ध दूध झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आवडीनुसार साखर टाकायची आहे। तर इथे मी अर्धा कप साखर टाकलेली आहे। ऑलरेडी रताळे आपली गोड असतात म्हणून साखर मी कमी टाकलेली आहे। आता ह्या खीरीला छानपैकी कलर येण्यासाठी थोडंसं दुधामध्ये फूड कलर घेतला आहे आणि तो मी ह्या दुधामध्ये टाकून मिक्स करून घेतलेला आहे। तुम्ही ते केशर पण वापरू शकता, नाहीतर तुम्ही हे स्किप पण करू शकता। तर त्यानंतर रताळी कापलेली आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायची आहे। जरी ही कापली असेल रताळी तरी आपल्याला चमच्याच्या साह्याने हे मॅश करून घ्यायचे। तर ह्या रेसिपीला तुम्ही रबडी बोलू शकता, खीर बोलू शकता किंवा बासुंदी बोलू शकता, हवी ती नावं देऊ शकता, कारण ही एवढी सुंदर होते खायला की तुम्ही एकदा तोंडामध्ये 1 चमचा जर तुम्ही ह्या खिरीचा किंवा रबडीचा घातला तर तुमचं पोट तर भरेल पण मन भरणार नाही। तर तुम्ही नक्की एकदा रेसिपी ट्राय करा। आणि इथे मी तुम्हाला सांगेन, जेव्हा पण रताळ्याची खीर खाल तर गरम तर छानच लागते, पण जरीही थंड करून खाल्ली ना तर खूपच छान लागते। तर इथे तुम्ही बघितलं चमच्याच्या साह्याने आपण रताळी जी होती ती मॅश करून घेतली होती आणि छानपैकी दुधामध्ये मेल्ट झालेली आहे। पूर्णपणे मेल्ट झालेली नाही आहे, पण थोड्या थोड्या काही गाठी आहेत त्यामध्ये आणि त्या असल्या पण पाहिजे, पूर्ण पण मेल्ट करायचं नाही आहे। तर आता एकदा मिक्स करून यामध्ये थोडीशी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे। छानपैकी आपली घट्ट अशी रबडी खीर तयार झालेली आहे। मी गॅस बंद केल्यानंतर ह्या खिरीबरोबर आपल्याला एक उपवासाचीच अशी पुरी बनवायची आहे। तर त्यासाठी मी इथं 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे। हे जरी राजगिऱ्याचं पीठ रपरपीत असेल तरी आपल्याला हे छानपैकी मळून ह्याला थोडंसं 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे। तर त्यासाठी पीठ मळताना इथं मी मीठ घेतलेलं आहे। हे मीठ सेंदा नमक आहे, कारण उपवासाला सेंदा नमकच खातात। तर त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून मीठ टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं नरमच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण हे पीठ जरा जाड असतं तर पुऱ्या बनवताना थोड्याशा साईडला चिरा पडतात। तर इथे तुम्ही पिठावरती लाटू शकता पुरी किंवा प्लॅस्टिकचा कागद घेऊन त्यावरती सुद्धा लाटल्यात तरी पुऱ्या छानपैकी येतील। तर इथे पीठ मळून झालेलं आहे। इथे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला 10 मिनटं साईडला ठेवायचं आहे आणि 10 मिनटानंतर आपल्याला ह्याच्या पुऱ्या बनवायच्यात। ह्या वाडग्यावरती मी झाकण ठेवते आणि 10 मिनटं आपण वाट पाहूया। तर आता इथे 10 मिनटं झालेले आहे। तर आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते आणि जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते थोडंसं चांगलं नरम करून घेऊया। परत तेल लावून नरम करून घ्यायचं आहे। तर इथे थोडंसं जर कडक वाटत असेल तर परत थोडंसं पाण्याचा हात लावून नरम करून घेऊ शकता तुम्ही, कारण थोडंसं हे जाडसर पीठ असल्यामुळे
त्याला चिरा पडतात पुऱ्या बनवताना। तर छानपैकी आपले हे पीठ तयार झालेलं आहे आणि याच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्यात। तर ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी पिठावरती लाटणार आहे। तर जशा तुम्हाला पुऱ्या बनवायच्या छोट्या मोठ्या तसे तुम्हाला पेढे बनवून घ्यायचे। छोटे छोटे हे पेढे बनवून घेते तर या पद्धतीचे बनवून झालेले आहे। तर ही जी पुरी आहे तर आपण जी बनवलेली खीर आहे तर त्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूपच खायला छान लागते। आणखीन पण तुम्हाला मी ते सांगेन, बटाट्याची भाजी करू शकता, लाल भोपळ्याची भाजी करू शकता, या उपवासासाठी भेंडीची भाजी पण चालते। तर ते भेंडीची भाजी पण बनवली तरी तुम्ही या पुरीबरोबर खाऊ शकता। आणि खीर जी आहे तर ती तुम्ही थंड करून नुसती खाल्ली तरी चालेल। तर नक्की ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही पुरी पण बनवा आणि खीर पण बनवा। तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स नक्की सांगा आणि आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर इथं तुम्ही बघितलं पुरी आपली लाटून झाली आहे आणि गॅसवरती एका साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं। तर तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे। तर आता पुरी टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पुरीवरती तेल टाकायचं आणि थोडं थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन पुरी फुलली जाते। तर आता एका साईडने तर फ्राय झालेली आहे, आता पलटी करूया आपण। तर बघू शकता पुरी छानपैकी आपली फुललेली आहे। तर या पद्धतीने छानपैकी आपण पुऱ्या बनवून घेऊया आणि गोल्डन कलरच्या फ्राय करून घ्यायच्यात। तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स नक्की सांगा। आणि याचबरोबर उपवासासाठी काही रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तर त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता। रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या काय माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल। चला तर मग परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।